आपण बनवणार आहोत जर्दाळूचा हलवा। जर्दाळूला खुबानी या नावाने सुद्धा ओळखले जाते। तसेच जर्दाळूचा हलवा ही बऱ्याच ठिकाणची फेमस डिश आहे। तर पाहूयात कसा बनवायचा आहे जर्दाळूचा हलवा। जर्दाळूचा हलवा बनवण्यासाठी मी इथे एक वाटी जर्दाळू घेतलेले आहे। इथे आपल्याला जर्दाळू ड्राय घ्यायचे आहेत, जे ओले असतात ते आपल्याला घ्यायचे नाही आहेत। ह्या जर्दाळूला 7 ते 8 तास भिजत घालायचे। भिजल्यामुळं ह्यावरची जी कोटिंग आहे ती पूर्ण सेपरेट होती आणि जो आपला गर आहे तो मधल्या बीपासून व्यवस्थित सेपरेट होतो। त्यामुळं आपल्याला 7 ते 8 तास भिजवायचं आहे। आपण जर ह्याला डायरेक्ट बॉईल केलं तर पूर्ण गर त्याचा त्यामधील नाही निघत। 7 ते 8 तास मी इथे जर्दाळू भिजत घातलेले आहेत। भिजल्यानंतर हे आपल्याला ह्याचे 2 सेक्शन करायचे आहेत आणि ह्यामधील जो बी असते ती आपल्याला काढून घ्यायची आहे। आणि बी काढल्यानंतर ह्यामध्ये जे बदाम असते ते सुद्धा आपल्याला हलवा करताना त्याचा पण उपयोग होतो। ह्यामधील बदाम सगळे सेपरेट करून घेऊया। जर्दाळूमधून माझं इथं बी सेपरेट करणं झालेलं आहे। आता हे जे जर्दाळू आहेत आपण आता ह्याला ग्राइंडिंग करून घेऊया। आपल्याला मीडियम असं थोडंसं जाडच ठेवायचं, एकदम बारीक नाही करायचं आहे। हे माझं इथं मिक्सरने ग्राइंड करून झालेलं आहे आणि हे आता रेडी आहे। तर आपण आता हलवा करून घेऊया। हलवा करण्यासाठी मी इथे एक पॅन ठेवलेला आहे आणि ते तापलं आहे। आता त्यामध्ये आपण 2 टीस्पून तूप टाकून घेऊया। ही माझी इथे जर्दाळूची प्युरी पूर्ण टाकून झालेली आहे। आता ह्याला आपण थोडंसं भाजून घेऊया। भाजल्यामुळे ह्यामधील जो कच्चापणा आहे तो पूर्ण कमी होतो। ह्या जर्दाळू प्युरीचा कलर्स बदललेला आहे आणि हे पॅनपासून सुटले जात आहेत, म्हणजे हे आता भाजणं झालेलं आहे। आता आपण ह्यामध्ये मिल्कमेड ॲड करून घेऊया। मी इथे 1 कप मिल्कमेड ॲड करून घेते। मिल्कमेड नंतर मी इथे 7 ते 8 केसरच्या काड्या टाकलेल्या आहेत। केसरच्या काड्या टाकल्यानंतर मी इथे ड्रायफ्रुट्स पण टाकून घेते। जर्दाळूचे बी असते ते पण मी फोडून घेतलेलं आहे आणि आता ते पण मी ॲड करणार आहे। आता ह्याला आपण एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ। मिल्कमेडची व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही तिथे पाहू शकता। मी 1 कप दूध पण ॲड करणार आहे। मिक्स करून घेऊया आणि ह्याला पूर्ण दूध आटेपर्यंत, जो आपला मिल्कमेड जे आहे ते पूर्ण आटेपर्यंत ह्याला शिजू द्यायचं आहे। आणि मिल्कमेड टाकल्यामुळं आपल्याला ह्याला जास्त आटवावं लागणार नाही, त्यामुळे मिल्कमेड स्किप करू नका। हलवा बऱ्यापैकी दाटसर झालेला आहे। यामध्ये मी 1/4 कप साखर ॲड करणार। ह्यामध्ये मी 1/4 कप साखर ॲड केलेली आहे। जर तुम्हाला गोड कमी लागत असेल तर तुम्ही 1/4 पेक्षा थोडंसं कमी टाकलं तरी पण चालेल। इथे मिल्कमेड असल्यामुळं आपल्याला साखर थोडी कमीच लागेल। साखर टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि अजून शिजू देऊया। हे रेडी आहे आपला जर्दाळूचा हलवा। आता आपण ह्याला सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया। हे रेडी आहे जर्दाळूचा हलवा। ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा। जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा। थँक्यू फॉर वॉचिंग व्हिडिओ।